मंगलम. ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. सर्वांके नमस्कारू. बर्तगाळी जीवत मटांतू मस्त एक और वैभवारी कार्यक्रम चलत अस हंगा देवाक मुख्य जावन फुल्ला अलंकार कसं चलतस हक्का फुल्लाच सगळे महिला मंडळ ಒಟ್ಟು जावन वायान गंतुनु तई वचून दित्तसाठी हंगा आता फुल्लाच कसं गंतसाठी ताज बगे दोन उत्तर निमगा. माय नमस्कारू. हंगा केदान दुखून तुम्ही फुल गंतसाठी आणि काही वत्ता आणि कितली जण हंगा फुल गंच्याक आईल असाची. 8 दिवस 2 फुल घालता मस्त लोक येतात की 11 घंट्यावर फुल येतात त्यात नंतर चाल देतात कळले. एक राम विठ्ठला का एक रामदेवा स्वाम्याल देवा कडे यज्ञ मंडप कळले की नाही सकाळ 2 सांजपर्यंत 3 कंडिऊन कडे रूम मारवतात आणि हे सगळं बाईला हेल्प करतात मका त्याचे उमेद कळणे. आणि हा मुंबईचा नाहीले मग कसले वाटना खै स्वर्गात आयल्या स्वामीन स्वर्ग कोण दवरला कळे की नाही. आता ह्या परतगाळी औंदायले व स्वर्ग पळवच्या म्हणून मुखार मिळत की ना म्हणून गोत ना आमका पण तुमगेल पुण्यानं आम्ही मस्त फुल घालतो सगळे नमुन्याचे दिवसा एक नमुन्याचे गुलाब सेवंती आणि हळदू फुलं तुळस उठू येतात